शिवाजी पार्क 1 BHK फ्लॅट आता फक्त 16 लाखात, तेही कुडासारख्या स्मार्ट शहरामध्ये. रेडी पोझिशनमध्ये फ्लॅट्स उपलब्ध. पत्ता शिवाजी पार्क, सत्कर हॉटेल रोड, कुडाळ. संपर्क 9422 3793 99 किंवा 9422 065 181. ओरोस ब्राह्मणवाडी येथे शुक्रवारी रात्री 2च्या सुमारास टेम्पोला अचानक आग लागल्यानं गाडीचं मोठं नुकसान झालंय. टेम्पोला लागलेली आग घरातील विद्युत वायरपर्यंत पोहोचल्यानं मोठा धोका निर्माण झाला होता. पण नागरिकांनी मिळेल तिथलं पाणी मारून आग आटोक्यात आणली आणि त्यामुळेच मोठा अनर्थ टळलाय. ओरोस ब्राह्मणवाडी महेंद्र परब यांच्या घराला लागून टेम्पो उभा करून ठेवण्यात आला होता. हा टेम्पो CNG होता. रात्री 2 वाजण्याच्या सुमारास या टेम्पोनं अचानक पेट घेतला. आग लागल्याचे लक्षात येताच महेंद्र परब यांच्या आईनं खिडकी उघडून बाहेर पाहिलं असता त्यांना टेम्पोला आग लागल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. या आगीनं घराच्या विद्युत वाहिन्या सुद्धा पेटू लागल्या होत्या. हा प्रकार पाहताच महेंद्र परब यांच्या आईनं आरडाओरड केली. त्यानंतर अग्निशमन बंब कार्यालयात फोन केला, मात्र त्यांनी फोन उचलला नाही. आरडाओरडा केल्यानंतर नजीकच्या ग्रामस्थांनी धाव घेतली. आग आटोक्यात आणण्यासाठी जवळ पाणी नव्हतं. उपस्थित ग्रामस्थांनी मिळेल तिथून पाणी उपलब्ध करत आग आटोक्यात आणली. त्यामुळेच मोठा अनर्थ टळलाय. दरम्यान पोलिसांना याबाबत कळवण्यात आलं होतं. यावेळी पेट्रोलिंगसाठी असलेल्या पोलीस पथकानं तात्काळ यांच्या घराजवळ धाव घेत ते घटनास्थळी दाखल झाले. सिंधुदुर्ग नगरी पोलीस ठाण्याचे वाहन चालक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नंदू गोसावी, पोलीस कॉन्स्टेबल योगेश्वर मुंडे यांचा यात समावेश होता. ग्रामस्थ, दाखल पोलीस व तेथील राजस्थानी कामगार मंगलाराम देवासी, हिंगूराम देवासी, भरलाल देवासी यांनी आग आटोक्यात आणली. आगीचा भडका मोठा असताना स्वतःच्या जीवाची पर्वा न करता ही आग आटोक्यात आणण्याचं काम यांनी केलंय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.